ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जेथे 15 एकरातील ऊस आगीत जळून खाक, ऊसाचं ठिबक बोरवेल पंपसेट पाइपलाईन आगीत जळाले. नेज तालुका चिकोडी येथील काड सिद्धेश्वर व हाल सिद्धनाथ मंदिर परिसरातील नेज सर्वे मधील सुमारे 14 एकर 32 गुंठे ऊसाच्या फळाला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना शुक्रवारी 4 रोजी दुपारी 12 ते 3 च्या दरम्यान घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मालाश्री सदाशिव मालगी यांच्या सर्वे नंबर 204/5 मधील 3 एकर क्षेत्रातील ऊस बेडक्याळे येथील साखर कारखान्याला गळितास तोड करण्यात येत होता. दुपारच्या सत्रात 6 बैलगाड्या भरून कारखान्याला रवाना करण्यात आल्या होत्या. एक बैलगाडी अद्याप ऊस भरण्यात येत असताना पूर्वेकडून एका ऊसाच्या फडातून अचानक आग लागल्याचं समजलं. बघता बघता आग ऊस तोड करणाऱ्या फडापर्यंत पोहोचला. फडातून बैलांना घेऊन ऊस तोड मजूर पळू लागले. याच दरम्यान फडात ऊस भरत असलेल्या बैलगाडीला आग लागल्याने टायरीचा मोठा स्फोट झाला. बैलगाडीतील भरण्यात आलेला ऊसासह गाडी देखील जळाली. त्यानंतर वाऱ्याचा जोर वाढत गेल्याने परिसरातील सर्वच ऊसाच्या फळाला आग लागत गेली. यावेळी उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांनी त्वरित घटनेची माहिती सदलगा व चिकोडी येथील अग्निशामक दलाला दिली. दुपारी 1 नंतर सदर अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यासाठी तारेवरची कसरत केली. अग्निशामक दल वेळेत हजर झाल्याने आग आटोक्यात आणून अनेक एकर ऊस आगीपासून वाचला. या घटनेत श्रीकांत अण्णासाहेब नसलापुरे राहणार शमनेवाडी यांचा 7 एकरातील ऊस व सर्व पाइपलाईन ठिबक सिंचन जळून खाक झालं. तर कल्लाप्पा मनगिनी गावडे राहणार शमनेवाडी यांचा 1 एकर ऊस 20 गुंठे क्षेत्रातील ऊस व ठिबक व सूर्याप्पा राघू गावडे राहणार शमनेवाडी यांचा 1 एकर 20 गुंठे ऊस व ठिबक याबरोबर मोटर पंप सेट केबल जळाली आहे. तसेच मालाश्री सदाशिव मलागी राहणार नेज यांचा 3 एकर 32 गुंठे ऊस व ठिबक सिंचन व प्रवीण बाबासाहेब चौगले राहणार नेज यांचा 1 एकर ऊस व ठिबक सिंचन जळून खाक झाल्याने या सर्व शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. आगीचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यातच आहे. महानकरे न्यूज साठी नेजहून कृष्णा आर्गे.